प्रभाग रचना यापूर्वीच जाहीर केलेली आहे आणि या प्रभाग रचनेप्रमाणे पंढरपूर नगरपालिकेत एकूण 18 प्रभाग आणि 36 सदस्य संख्या ही निश्चित केलेली आहे। या 36 पैकी एकूण 18 महिला आरक्षण असेल आणि पंढरपूर शहरातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये एकूण 4 अनुसूचित जातीच्या जागा निश्चित करायच्या होत्या आणि 2 अनुसूचित जमातीच्या जागा निश्चित करायच्या होत्या। त्यापैकी 50% महिला म्हणजे अनुसूचित जातीच्या 2 आणि अनुसूचित जमातीची 1 महिला आणि सर्वसाधारणमध्ये 15 महिला अशा जागा निश्चित करायच्या होत्या। राज्य निवडणूक आयोगाचे आणि शासनाचे जे आदेश आणि नियम आहेत त्यानुसार ही प्रक्रिया सुरू केली। अनुसूचित जातीचे उतरत्या लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे काढलेलं प्रभागाची संख्या जी आहे त्याप्रमाणे एकूण 4 प्रभागामध्ये आपण अनुसूचित जातीची सदस्य संख्या निश्चित केली। त्यातल्या 2 चिठ्ठ्यांद्वारे आपण महिला निश्चित केल्या। त्यानंतर अनुसूचित जमातीच्या 2 जागांपैकी 1 चिठ्ठीद्वारे महिलेची जागा निश्चित केली। सर्वसाधारण जे प्रभाग आहेत 12 राहिलेले त्या सर्वसाधारण प्रभागामध्ये 1 महिला आणि 1 जागा सर्वसाधारण अशी निश्चित करायची होती। त्यामुळे त्या ठिकाणी पण काही अडचण नव्हती, परंतु ज्या प्रभागामध्ये अनुसूचित जातीच्या महिला किंवा अनुसूचित जमातीची महिला आली नसेल त्या प्रभागामध्ये परत सर्वसाधारण महिला दिली गेली। अशा एकूण 18 प्रभागामधल्या 36 जागांचं आरक्षण आज आपण निश्चित केलेलं आहे। ही निवडणूक चक्रानुक्रमे आरक्षण ठरवण्याच्या निवडणुकीतली पहिलीच निवडणूक समजली जावी असा यावर्षीचा नियम होता। हे एक वैशिष्ट्य यावेळेचं आरक्षणाचं समजलं जावं आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार यावर्षीच्या निवडणुकीमध्ये ह्याच्या ज्या OBC किंवा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग असं म्हणतो त्याचं आरक्षण नसणारं होतं। त्यामुळं हे आरक्षण प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सुरळीत होती। नागरिक या ठिकाणी उपस्थित होते, माध्यमाचे प्रतिनिधी उपस्थित होते, नगरपालिकेतले मला सहकार्य करणारे नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि त्यांचे अन्य कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते। ही प्रक्रिया अत्यंत व्यवस्थितपणे पार पडली। याची प्रसिद्धी ही नगरपालिकेच्या फलकावर, नगरपालिकेच्या वेबसाईटवर आणि समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात केली जाते। SCचे 2 प्रभाग आहेत। SCचे एकूण 4 प्रभाग आहेत। प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 14 आणि प्रभाग क्रमांक 17। त्यापैकी 6 आणि 17मध्ये महिलांचं आरक्षण आहे। एकूण 18 प्रभाग आहेत आणि 36 जागा आहेत। हो, त्यापैकी महिलांना किती टक्के आरक्षण? 50% महिलांचं आरक्षण आहे। बरोबर 18 जागा महिलांसाठी राहतील, 18 जागाही खुल्या राहतील। म्हणजे राखीवमध्ये 2 महिला, राखीवमध्ये 3 महिला आहेत। म्हणजे अनुसूचित जातीमधल्या 2 आणि अनुसूचित जमातीमधली 1 एकूण 3 अशा एकूण 3 राखीव।